आज रविवार, सोलकढी झाली बनवून फोडणीवाली पिऊ जेवल्यानंतर। आता चिकन, सुका चिकन बनवते। ही खरी मालवणी पद्धत। कोंबडी कापली की सुका सुका मटण वेगळा काढायचा, हाडं वेगळी काढायची। कायच हाडा काढले, वाईस थोडी माझ्या कुत्र्यात शिजवून घातलंय। हळद, मालवणी मसालो, ह्याचा मी रस्सो बनवतले, तो नंतर दाखवते। पाया सूप बनवते, त्याच्याच वाटणात ह्यो बनवतले। एका हळद, आला, लसूण, हिरवी मिरची, लिंबूची पेस्ट लावले। आपण मॅरिनेशनला लावतो ती। आला लसूण लावलंच तरी चालत। कोथिंबीर बारीक चिरून, कांदा भरपूर घेतलंय, बारको टोमॅटो घेतले। टोमॅटो लय नाही घेऊ, टोमॅटो लय घेतलं की गोडूच होता ना चिकन, म्हणून टोमॅटो नाही घालत मी। नाही तर लोक काय केलंय टोमॅटो घालतात, पण ती चव नाहीये ना। मालवणी पद्धतीत खरं चिकन मध्ये टोमॅटो घालतच नाही। तर वाईच टोमॅटो घेतले, एक बारको, वाईच म्हणजे बारको। लसूण बारीक चिरान घेतले, हे 10-12 पाकळी। आला बारीक चिरान घेतले। काय नाही, सिंपल। ह्यो घरगुती माझं मालवणी मसालो। ह्याचा व्हिडिओ मी टाकले कसं बनवायचं तो। हवं तर आता परत त्याची लिंक शेअर करते। कढई ठेवलं तापत, तेल तुमका कसा हवा अंदाजाने घ्यावा। हे साधारण चिकन त्याच्यात परतूचा म्हणून मी थोडं तेल जास्त घेतलं, एक 4-5 चमचे। चिकन त्याच्यात चांगलं परतूचा ना, म्हणून चिकनची कशी मी गावठी नाही, हा चिकन बॉयलर आहे, पण त्याची चरबी सगळी काढून टाकली, ती चांगली नसता, घ्यायची नाही। आणि त्या चरबीत तेल सुटता। खरं मग बॉयलर चिकनला तेल असं पण सुटता, पण मी काढून टाकले। आता हे तेल कडकडीत टाकला, आला लसूण, गॅस मोठोच ठेवलाय, मोठ्या गॅसवरच परतून घेतलंय। आला चांगला लाल होईपर्यंत परतून घेऊया। त्याच्यातच कांदो भरपूर घेतलाय, 5-6 कांदे चिरून बारीक घेतलंय। गॅस बारीक केलंय, कांदो घालून घेऊया। कांदो चांगलं लाल होईपर्यंत आपल्याला परतून घेऊ। मीठ, कांदो परतताना मीठ घालायचं। कांदो छान असं रंग येतात, ट्रान्सपरंट होतात आणि चव येतात। आता चांगला लाल होईपर्यंत परतून घेऊया। आता गॅस मोठो करतो। मग आपलं मालवणी मसालो, हळद, आला लसूण लावलेला तरी पण फोडणीत घातले मी। वाईच दाताखाली इला की चव चांगली लागते। लसूण म्हणजे गावठी लसूण, 150 रुपये किलो नका बाजारात मिळाल। गावठी लसूण आहे ना, जराशी घातली तरी छान असो खमंग येतात। विलायती मोठी वाली चायनीज लसूण किती पण घाला, काय उपयोग, चव नाही। लाल होईपर्यंत अजून परतूया 2-3 मिनिटं। मग हे मसालो, चिकन सगळं आपण घालून चांगला अजून मग परतायचा। कांदा चांगलं लाल झालं। आता टोमॅटो एक ऑप्शनल असा, हवं तर घाला, मी आपलं जर असं चवीत घातलं। मसालो मालवणी आपलं घरगुती घरी बनवलंय, रंग पण मस्त खमंग, आणि गरम मसाले पण भरपूर त्याच्यात। वेगळं तुमका गरम मसालो घालायची गरज नाही। आता चवीनुसार तिखट किती हव्या त्याप्रमाणे घाला। म्हटले हे चमचे 5 चमचे घालतो, वाईस तिखट हव्यामध्ये। हळद 1 चमचा, एक म्हणजे तो अर्धा चमचा पकडा। तो चांगला मसाला त्याच्यात खमंग परतून घेऊया। मसाला चांगलं परतून झालं, खमंग सुटला।
चिकनचं पाणी थोडं काढून घेते, कारण चांगलं त्याच्यात कांद्यामध्ये तर फ्राय करूचं आम्हाला. त्या आलं लसूण लावल्यानंतर थोडं पाणी सुटतं. आलं लसूण आणि दही लावलं 1 चमचा. आता गॅस मोठो तसा चांगला परतून एकजीव करून पाणी अजिबात नाही घालायचं. मग रवलेला व्हायचा आता घालेल चांगलं, कारण एका चिकनला पाणी सुटतं. बॉयलर चिकनला ना पाणी सुटतं, पाणी लय असतं त्याच्यात. तर चांगला परतून एकजीव करून घेते. मीठ चवीनुसार खमंग परतून झाला आणि वाईट त्याचाच पाणी होता आता घातलं. आणि आता चांगलं एकजीव करून मिक्स करून झाकण मारून 10 मिनिटं शिजवायचा. बॉयलर लवकर शिजता, लय शिजवता लागत नाही. याच्यात ओले काजू मिळाले आणि घातलाच तर 1 नंबर. मी बघितलंय, माका नाही मिळाले अजून, इले नाहीत बाजारात. इले की मग ओले काजू घालून पण आपण बघूया. आता गॅस बारीक करून 10-15 मिनिटं चांगला बारीक गॅसवर वाफ येऊ दे. मग आपला वरून कोथिंबीर घालायची. सुका चिकन तयार, सिंपल, झटपट आणि सोप्या. तर चिकन आपलं तयार आहे, खमंग दरवळला आहे. गार्निशिंग कोथिंबीर घालूया. सुका मालवणी चिकन रेडी. हाडांचा रस्सा पहिलं पायासूप बघूया आणि त्याच्याच वाटणामध्ये आपण ह्याच्या हाडांचा रस्सा बनवणार आहोत राईस बरोबर खाण्यासाठी.